भाई 9 वर्षाचे शुभेच्छा तुमकां आणि आयचो प्रोग्राम त्या बद्दल मातशें म्हायती दिता आमकां. पूजनीय सद्गुरू महाराज श्री चरणी वंदन करून सप्रेम समस्त हिंदू भावांना सर्व गोवेकर मंडळींना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याच पद्धतीने आज आम्ही या ठिकाणी साटम महाराजाच्या या ठिकाणी प्रांगणात आम्ही गुढीपूजन केलेले असा आणि गुढीपूजन झाल्यानंतर आम्ही आता संत समाज हटवडे हंतूंतर्फे समस्त या पंचक्रोशीत जितकी देवस्थानं आहा त्या सगळ्या देवस्थानांक आम्ही भेटी देऊन आम्ही आमचे शुभेच्छा जे आसा ते सगळ्या देवस्थानांनी आणि आमच्या हिंदू धर्माक आम्ही ते संबोधित करता. कारण आमचे हिंदू नवीन वर्षाचं हो सण ह्या आजच्या दिसापासून सुरू झालेलो असा. त्यांना गेले अनेक वर्ष या ठिकाणी आम्ही ही जी रॅली आसा गुढीपाडव्याची जी रॅली आसा ती आम्ही दरवर्षी आम्ही हांगासर काडटात. वेगळे वेगळे देवस्थानां आमी करता. यंदाच्या वर्षी आम्ही साटम महाराज अंजुना हेकड्यांच्यान आमी ती सुरू केलेली आसा. पुढच्या वर्षी आम्ही दुसऱ्या मंदिरांच्यान आमी सुरू करतली. अशी अनेक देवस्थानां आसा पळय त्या देवस्थानांची आमी ती रॅली आसा पळय ती सुरवात करता. सगळ्यांक हांव गोवेकारांक सगळ्यांक विनंती करता आणि खूप खूप शुभेच्छा व्यक्त करता. जय सच्चिदानंद. जय सच्चिदानंद. जय श्रीराम. तुम्ही पळयतात GNH. दाने दाने में आरोग्य प्राप्तिरस्तु, दाने दाने में सौभाग्य प्राप्तिरस्तु. अमृत जैसा इसका स्वाद, ये है पौष्टिकता का प्रसाद. कण कण में पंचामृता, रग रग में पंचामृता, तन मन में पंचामृता, देश भर में पंचामृता, घर घर में पंचामृता प्राप्तिरस्तु. शुद्ध भी, स्वाद भी, सेहत भी. पंचामृता खाओ, हेल्थी जियो.